हाय फ्रेंड्स, वेलकम टू एक्स्ट्रा टॉपर। आज आपण इयत्ता 10वीचे विषय किती आहेत आणि त्याचे प्रत्येक पेपरला गुण किती आहेत ते पाहणार आहोत। या अगोदर मी प्रिफिक्सेस हा व्हिडिओ युट्यूबवर टाकला आहे, तो तुम्ही नक्की पहा। तसेच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर वळूयात आपल्या विषयाकडे। इयत्ता 10वीमध्ये एकूण किती 9 विषय आहेत। आपण त्या सर्व विषयांचे मार्क पाहूयात। पहिला विषय काय? मराठी। मराठी हा विषय एकूण 100 मार्काचा असतो आणि यातले 80 मार्काचा हा लेखी पेपर असतो आणि 20 मार्क हे प्रॅक्टिकल साठी असतात, म्हणजे त्यामध्ये तुमची कोणतीही परीक्षा शिक्षक घेऊ शकतील। दुसरा विषय आहे मराठी नंतर हिंदी। हिंदी हा पण एकूण 100 गुणांचा पेपर असतो, त्यामध्ये 80 गुणांचा पेपर हे लेखी असते आणि 20 मार्क हे प्रॅक्टिकल साठी असते। हिंदी नंतर काही जणांचं ऑप्शनल असतं हिंदी किंवा संस्कृत। तर संस्कृत आपण पाहूया। संस्कृतला पण एकूण 100 गुण असतात। एकूण किती? 100 गुण आणि 20 गुण हे प्रॅक्टिकल साठी असतात आणि 80 मार्काचा पेपर असतो, 80 मार्काची लेखी परीक्षा। इंग्रजी, संस्कृत नंतर इंग्रजी। इंग्रजीचा हा पेपर पण 100 मार्काचा असतो आणि 80 मार्काची लेखी आणि 20 मार्काचा हे प्रॅक्टिकल असत। प्रॅक्टिकल हे तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेच्या एक महिन्या अगोदर घेतलं जातं, त्यामध्ये तुमचे हे 20 मार्क ऍड केले जातात। प्रत्येक विषयाचे पेपर हे तेव्हाच घेतले जातात प्रॅक्टिकलचे, आणि गणित आणि विज्ञानचे तुमचे प्रॅक्टिकल हे दरवेळेस करून घेत असतात आणि एक्झाम असते ना, एक्झामच्या एक महिन्या अगोदर तुमची मेन बोर्ड एक्झामची प्रॅक्टिकल परीक्षा होते। गणित भाग एक म्हणजेच बीजगणितला एकूण पेपर असतो 40 मार्काची लेखी परीक्षा आणि 10 मार्काची प्रॅक्टिकल असत। प्रॅक्टिकल 10 मार्काच। आता गणित भाग 2 म्हणजेच काय? भूमिती। भूमितीचा पेपर पण बीजगणित सारखाच असतो। भूमितीचा पेपर पण 40 चा असतो आणि 10 मार्काचा प्रॅक्टिकल असतात। प्रॅक्टिकल 10 मार्काचा आणि 40 मार्काचा लेखी असत। लेखी गणित भाग 2 भूमिती। आता विज्ञान भाग 1 म्हणजेच वनस्पतीशास्त्र। यामध्ये विज्ञान भाग 1 मध्ये असतं वनस्पतीशास्त्र असतं, त्यामध्ये जीवशास्त्र असतं, भौतिकशास्त्र पण असतं यात। भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र असतं। भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र भाग 1 मध्ये। हे पण 40 मार्काचा लेखी पेपर असतो आणि 10 मार्काचं हे प्रॅक्टिकल असतं। लेखी 40 मार्काची आणि 10 मार्काचं प्रॅक्टिकल असत। विज्ञान भाग 1 भाग 2 नंतर इतिहासचा पण पेपर पॅटर्न तसाच आहे गणित विज्ञान सारखाच। इतिहासचा पेपर हा 40 मार्काचा लेखी असतो आणि 10 मार्काचा प्रॅक्टिकल असत। इतिहास नंतर भूगोल शेवटचा विषय। एकूण 9 विषय आहेत ना 10वीला, म्हणून भूगोल हा विषय पण 40 मार्काची लेखी परीक्षा असते आणि 10 मार्काची तुमची बोर्डाकडून आलेली प्रॅक्टिकल एक्झाम असते। एक महिन्याच्या अगोदर घेतली जाते ती। टाइम टेबल लागल्यानंतर तुम्हाला ते कळवण्यात येईल। भूगोलचं 40 लेखी आणि 10 मार्काची प्रॅक्टिकल असते। आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व विषयांचे पेपर पॅटर्न पाहणार आहोत। चला तर आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये। माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। ओके, धन्यवाद।